काम करायचं असेल त्यांनी नोटीस पाठवत राहावं. सर, आज एका कार्यक्रमाला राष्ट्रसेविका समितीच्या धन्यवाद. कार्यक्रमाबद्दल विचारलं. काय एकूणच सांगाल, कारण मगाशी तुम्ही त्या अनावरण देखील केलेलं आहात. नाही, क्रांतिकारक फडकेजींच्या शिलालेखाचा अनावरण आज ह्या गावामध्ये झालं. त्याचबरोबर राष्ट्रीय समिती आणि रेणुका प्रतिष्ठान मिळून, रत्नागिरी मिळून अतिशय सुंदर आणि महिला सशक्तीकरण आणि महिला माता भगिनींना त्यांना सशक्त आणि स्वावलंबी आणि शक्तिमान बनवण्याच्या दृष्टिकोनातून हा अतिशय उपयुक्त असा कार्यक्रम आता इथे आयोजित केला होता. विविध क्षेत्रातला माता भगिनींचा मान सन्मानही केला. आमच्या अभ्यंकरताई असतील, अन्य ज्येष्ठ सहकारी ताईंनी अतिशय चांगलं उपयुक्त फडकेजींचं पूर्ण त्यांनी जो इतिहास घडवलेला आहे त्याहीबद्दल तो ज्वलंत इतिहास आमच्यासमोर मांडण्याचं काम केलं. अतिशय प्रेरणादायी हा कार्यक्रम होता.